असे काय मंडळी, तर आज आपण चाललो एका जबरदस्त ठिकाणी, गाडी वगैरे काढलो आणि आपण येऊन पोहोचलो केरवडे गावात. कारण केरवडे गावात असा चॅम्पियन ट्रॉफी 2024 आयोजन केलेलं असा दोस्ती ग्रुप केरवडेने एकच नंबर आयोजन होता. पहिलं तर स्वागत समारंभात सुरुवात झाली. आपण तर पाहुणे म्हणत होतो, तर आपला पण स्वागत झाला. नंतर दीप प्रज्वलन वगैरे केलं आणि आपण निघालो डायरेक्ट मैदानाच्या दिशेने, कारण मैदानाचं पण उद्घाटन करूचा होता. अगरबत्ती लावलो, देवा पाय वगैरे पडलो आणि प्रमुख पाहुणे होते त्यांच्यानी नारळ सुद्धा फोडल्याने आणि नंतर सगळ्यांना एक एक करून बॉल सुद्धा खेळवल्याने आणि आयोजन एवढं सुंदर आहे ना मंडळी. आणि क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून खूप सामाजिक कार्य सुद्धा या दोस्ती ग्रुप मार्फत केली जातं, तर त्यांचा कौतुक करूचा तेवढा कमीच. तर स्पर्धा पूर्णपणे लाईव्ह सुद्धा तुम्ही बघू शकताय. आणि दुसरी गोष्ट तर मंडळी, खाऊ होता अशा प्रकारचा आणि आपले सिंधुदुर्गातले मालवणी समालोचक बादल चौधरी व समीर चव्हाण यांना भेटायचा एक चान्स भेटलो. त्याच्यानंतर भेटले आपल्यावरती प्रेम करणारे, त्यांना भेटानंतर एकच नंबर वाटला. नंतर गाडी घेतलो आणि डायरेक्ट निघालो आपण आपल्या घराच्या दिशेने. घराकडे इले आईक बाय बाय केलंय, सगळं सामान वगैरे घेतले, टोपी आणि आता आपण चाललो एका अजून जबरदस्त ठिकाणी. आपण चाललो आपली